श्री विठ्ठल मदालसा प्रकरण। उपदेश उपरती ज्ञान ध्यान एकनिष्ठ, विज्ञान ते आटले रे दृश्यादृश्य तेथे दृष्ट। आदि अंत हरपला सर्व ब्रह्म एक वाट। नित्य नेम चालता रे होय वैकुंठ प्रगट। जे जो निजानंदे आत्माराम प्रसिद्ध। उपदेश ऐके बाळा मदालसा प्रबोध। उपजोनी संसारी रे एक तत्व तेची सिद्ध। द्वैताद्वैत खोडी निशेष आटली आस। कल्पना हो बुडाली रे सर्व दिशे ऋषिकेश। ममता ही समूळ माया हेही न दिसे उद्वस। हरपती स्वयं ज्योती ऐसा होई रे उदास। विकृती भान गाढे तेथे न दिसे बिरडी। इंद्रिय रसना दृढ याचे निरसले कोडी। मिथ्या हे मोहपाश तोडी व्यसन साकडी। मानस परिकर हेही शोधी निवाडे। प्रपंच झोंबो नेदी यांचे उठवी धरणे। शरीर जन्म मरण याचे करी कारे पारणे। निवटुनी सांडी बापा सर्व भरी नारायणे। मी माझे दुजेपणा तेथे वाया घेसिला हो। निरसी ममता बापा करी हरे नामे टाहो। शून्य हे भेदिकारे जन्म मरण निर्वाहो। धारणा धीट करी ध्येयपन रे हे सांडी। अखंडता निज सुख कामधाम रे मांडी। स्मरता नामावळी विषय हे शरीर सांडी। क्रूर रे नव्हे बापा सदा आत्माने ब्रह्मांडी। त्रिकाळ ज्ञान गुज अखंड आत्मा रे चेतवी। नित्यता हरि कथा विष्णु कृष्ण मनरंजवी। सकळ परिपूर्ण होशी जीव शिव रे भावी। मन ध्यान एक रूप सर्वदा हरि गोसावी। शांती निवृत्ती क्षमा दया सर्वभूती भजन। आचरण एक पक्षे सर्वरूपी जनार्दन। अलक्ष संकल्प भावी सर्व होई नारायण। विसरे कामनारे सेवी ब्रह्म सनातन। एकट मन करी निवृत्ती धरी निर्वाहो। चेतविताना इंद्रियांसी आत्मारामे नित्य टाहो। सेवा सुख करी बापा प्रसन्न लक्ष्मीचा नाहो। सुत मांडी नाम मात्रे सेवी तत्पर रसना। उपरती तितिक्षारे लय लक्षी ध्यासी ध्याना। हरपेल मी माझे होशील ब्रह्मांड येसना। जिव्हा हे मन चक्षु करी श्री गुरु निरोपणा। तुझा तुची विदेहिया आत्मनाथ एक तत्वी। हरपती इंद्रिय रे जीव शिव एके पंक्ती। नाही नाही अन्य रूप सोये परमात्मा ज्योती। सुटेल जन्म मरण उपजेल प्रत्यक्ष दीप्ती। आकाश तुझ माझी हरपसे परब्रह्मी।
न भजता इंद्रियासी हरपते यया उर्मी बीजते निरूपिले सहज राहे रे तू समी शमदम रिगुनिगु याचा दाह रे संगमी तटाक देह भूमी रेचक कुंभक आगमी चंद्र सूर्य ऐसे जाणा पूर्ण परिपूर्ण रे रमी लोलुंगता रिद्धी सिद्धी धारणा ते मनोरमी होसील तुची सिद्ध गुरु शिष्य सर्व समी राहो नेदी विषय सुख वाया उद्वेग विस्तार प्रेमामृत हरी नाम हेची सेवी रे तू सार भजता नित्य काळ तुटे विषयाचार तया योगे होईल रे वृत्ती हे एकाकार उद्भट सुख साधी जेणे दिसे आत्मानाथ बिंबा माझी बिंब पाहे सर्व होई तू सनाथ निश्चित निराळा रे निगम साधी परमार्थ धिटीव ऐसी आहे सर्व पुरते मनोरथ उष्णाते घोटी बापा सम चांदिणे धरी तेथील अमृतमय चकोर होई झडकरी लक्ष हे परब्रह्मी सदा पूर्णिमा ते सारी निवतील अष्टही अंगे ओल्हावती शरीरी त्रिकाळ ज्ञान कळा येणे साधिले रे निज तितिक्षा मनोवेगे नित्य प्रत्यक्ष ब्रह्म बीज साकार निज घटितो प्रगटे अधोक्षज पर्वकाळ ऐसा आहे गुरुमुखे रे चोज हे ऐकोनिया पुत्र माते विणविता पैजाला उपदेश ब्रह्मलक्षी सर्वत्र केला वो काला सांडिले संप्रधार आत्मा एकत्र वो केला कैसे हे उपदेशणे वेदासी अबोला ऐके तू मदालसे मजबोध आत्मारामी ऐकता वो उपदेश बहुत संतोषलो उर्मी प्रेमामृत जीवन कळा ओल्हाव तू असे धर्मी निशेष विषये होते समर्पिले परब्रह्मी विपरीत माते झाले आप आपा माझे थोर चैतन्य हे क्षरलेसे हाची धरिला वो विचार माझा मी गुरु केला मातेचा उपदेश न दिशे जनवन सर्व रूप महेश निराकारी एक वस्तू अवघा दिशे जगदीश हरपले चंद्र सूर्यो त्याची माझी रहिवास अनंत नाम ज्याचे त्याचा बोध प्रगट गुरु खुण ऐशी आहे नित्य सेवी वैकुंठ नेणे हे शरीर माया रामकृष्ण नीट वाट उच्चारू एक तत्व सेवा सुख वो धीट हे ऐकूनी मदाल साम्हणे भला भला पुत्र राया उपजोनी संसारी रे तोडी तोडी विषया मुक्त तू आहासी सहज शरण जाय सद्गुरु पाया आदिनाथ गुरु माझा त्या निवृत्तीसी भेटावया
तेथुनी ब्रह्मज्ञान उपदेश अपार समरसे जनीवनी राज्य टाकी असार या माझी हिंसा तुझ द्वेषितारे चराचर चैतन्य ब्रह्मसाचे एक रूपे श्रीधर ज्ञानदेव निवृत्तीसी शरण गेला लवलाही हरपली निज काया मन गेले ब्रह्म डोही निरसली माया मोह द्वैत न दिसे काही अद्वैत बिंबलेसे जनवन ब्रह्म पाही जेजो निजानंदे आत्माराम प्रसिद्ध उपदेश ऐके बाळा मदालसा प्रबोध उपजोनी संसारी रे एक तत्वतेची सिद्ध जेजो निजानंदे आत्माराम प्रसिद्ध उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा आलासी कवण्या वाटा मातेची या गर्भवासा जो पंथ ओखटारी पचलासी कर्म कोठा अविचार बुद्धी तुझी पुत्रराया अदटा पर्येदे मदालसा सोहम जो रे बाळा निज ध्यानी निज पारे लक्ष लागू दे डोळा निज ते तू विसरलासी होसेवर पडा काळा नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली येताची कर्मजाड तुझी मान अडकली आकांतू ते जननी दुःखे धाय मोकली स्मरे त्या हरिहराध्यायी कृष्ण माऊली उपजोनी दुर्लभो रे माय बापा झालासी वाढविती थोर आशा थोर कष्टी सायासी माझे म्हणून या झणीवाया भूलसी होणार जाणार रे जाण नको गुंफो भव पासे हा देहो नाशिवंत मळमूत्राचा बांधा वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा सांदा रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा या देहाचा भरवसा पुत्रा न धरावा ऐसा माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा बहुत ठकियेले मृगजळाच्या आशा तृष्णा सांडुनिया योगी गेले वनवासा
या पोटा कारणे रे काय न करी जे एक, या लागी सोय धरी रे तिही भूलविले लोक, ठाईचे नेमी येले त्याचे आयुष्य भविष्य, ललाटी ब्रह्मरेखा नेणती ते ब्रह्मादिक, जळीची जळचरे रे जळीची या रमती, भुलली ती बापुडी रे ते काही नेणती, जवनाही पुरली त्याची आयुष्य प्राप्ती, वरी घालुनी भोवरा जाळ बापात याते गिवसिते पक्षणी, पक्षिया रे निरंजनी वनी, पिलयाकार नेरे गेली चारया दोन्ही, अवचिती सापडली पारधिया लागोनी, गुंतुनिया मोहापाशी प्राण त्यजिती दोन्ही, मृगहा सारिया रे अतिमाने सोकला, अविचार बुद्धी त्याची परतोनी मागुता आला, तव त्या पारधियाने गुणी बाणू लाविला, आशारे त्यजुनी या थिता प्राण मुकला, 18 भार वनस्पती फुली फळी ओळती, 22 त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्यराणी व संपत्ती, हे सुख सांडुनिया कासया योग सेविते, हे सुख सांडुनिया कोण फळ तयासी, कपाट लंघुनिया योगी ध्याती कवनासी, योग तो सांगमज कवन ध्यान मानसी, सर्वत्र गोविंदू रे हृदय ध्याये, ऋषिकेशी तुकिया उपरी रे पुत्रा घेई उपदेशु, नको भूलो येणे भ्रमे जीवित्वाचा होईल नाशू, क्षीरानिराम पारखी रे परमात्मा राजहंसु, निर्गुणा निर्विकार पुत्रा सेवी ब्रह्मरसो इतुकिया, उपरी रे पुत्र माते विनविता झाला, संसार सोहळा हा थोरा कष्टी जोडला, पंचभूते निवती येथे म्हणून विश्रामो केला, ओखटा गर्भवासु कवना कार्या रचिला, गर्भीची यातना रे पुत्रा ऐके आपल्या कानी, येता जाता
येणे पंथे सांगाती नाही रे कोणी. अहम भाव प्रपंच पुत्रा सांडी रे दोन्ही. 84 जीवयोनी प्रवर्तले मुनिजन तत्क्षणी. वाहता महापुरी रे पुत्रा काढिले तुझ. रक्षिलासी प्रसिद्ध सापडले ब्रह्म बीज. मग तुझ ओळखी नाही कारिणेणसी निज. आपे आप सद्गुरु कृपा करील सहज. उपजत रंगणारे पुत्रा तू वाजावे वना. बैसोनी आसनी रे पाहे निर्वाणीच्या खुणा. प्राणासी भय नाही तापत्रया चारणा. मग तुझ सौरसु पाहारे परब्रह्मीच्या खुणा. बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी. चेतवी तू आपणापे चेतविते कुंडलनी. चालता पश्चिम पंथे जाई चक्र भेदुनी. 17वी जीवन कळा पाहे आत्मा चिंतुनी. मग तू देखसी त्रिभुवन स्वर्ग मृत्यू पाताळ. नको भूलो येणे भ्रमे सांडी विषय पाल्हाळ. आपणापे देख पारे स्वरूप नाही वेगळे. परमात्मा व्यापकुरे पहा परब्रह्म सावळे. इतुकिया उपरी रे पुत्रा ते विनवी जननी. परियेसी माऊली संतोषलो तत्क्षणी. इंद्रायणी महातटी विलासलो श्री गुरुचरणी. बोलियेले ज्ञानदेवो संतोषलो मनी. पर्येदे मदालसा सोहम जो जो रे बाळा. निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. श्री गुरुदेव राया प्रणिपा तुझो माझा. मनादी मूळ तुची विश्वव्यापका बीजा. समाधी घेई पुत्रा स्वानंदाची या भुजा. पालखी प्रौढलिया नाशिवंत रे माया. जागरे पुत्र राया जाई श्री गुरु शरण. देह तो व्यापिलासी चुकवी जन्म मरण. गर्भवासु खटारे तेथे दुःख दारुण. सावध होई कारे
गुरुपुत्रा तू सुजान, मदालसा म्हणे पुत्रा, ऐक बोलणे माझे, 84 घरा माझी, मन व्याकुळ तुझे, बहुत क्षीण तोसी, पाहता विषयासी वांझे, जाण हे स्वप्न रूप, येथे नाही बादुजे, सांडी रे सांडी बाळा, सांडी संसार छंदू, माशिया मोहोळ रे, रचियेला रे कंदू, झाडूनी आणखी नेला, तया फुकटची वेधू, तैसी परी होईल, तुझ उपदेशे आणू, सत्व हे रजतम, तुझ लाविती चाळा, काम क्रोध मद मत्सर, तुझ गोविती खेळा, यासवे झणे जासी, सुकुमारा रे बाळा, अपभ्रंशी घालतील, मुकसील सर्वस्वाला, कुशलियाने घर, सुदृढ पै केले, निर्गमुन विचारिता, तेने सुख मानियेले, झाले रे तुझ तैसे, यातायाती भोगविले, मोक्षद्वार चुकलासी, दृढ कर्म जोडले, सर्पे पैदर दूर, धरिला रे मुखे, तेनेही रे माशी, धरियेली पक्षी, तैसा नव्हे ज्ञान योगो, आप आपणा ते भक्षी, इंद्रिया घाली पाणी, संसारी होई रे सुखी, पक्षिया पक्षिणी रे, निरंजनी येवनी, पिलिया कारणे रे, गेली चारया दोन्ही, मोहजाळे गुंतली रे, प्राण दिधले टाकुनी, संसार दुर्घट हा, विचारू पाहे परतोनी, जाणत्या उपदेशू, नेणता भ्रांती पडला, तैसा नव्हे ज्ञान प्रकाशू, ज्ञान देवो अनुवादला, अनुभवी गुरुपुत्र, तोची सोये बुझाला, ऐकत्या उद्धरणा, गायक सहज उद्धरला, जागरे पुत्र राया, जाई श्री गुरु शरण, मदालसा म्हणे पुत्रा,
तू मुक्त होतासी संसार माया मोहे कार्यबद्ध झालासी सिद्धते विचारी पा जेणे सुखिया होसी चेई तुरे तानुलिया जाई श्री गुरु शरण देह भावी व्यापिलासे मग तुझ शिकविल कवण अज्ञानपण सांडूनिया तो चुकवी जन्म मरण गर्भवास ओखटारे गर्भी दुःख दारुण जागृती आणि निद्रा तुझ स्वप्नी भरू सुषुप्ती वेळोवेळा तुझ पडिला विसरू ते जवने नसिरे तव तुझ नाही निर्धारू देह तव नाशिवंत तू कारे भूललासी अखंड ते विचारी पा जेणे सुखिया होसी दुःख ते आठवी रे गर्भी काय भोगीसी जठराग्नी कृमी कुंडी वेळोवेळा पडसी कोसलियाने घर रे सुदृढ पै केले रेगुनी गुण विचारिता तेने सुख मानिले जाहले बाळा तुझ तैसे यातायाती भोगविले मोक्षद्वार चुकलासी सकळ ही कर्मे संचिले सर्पे दरदूर धरियेला रे मुखी तव तेणे माशी तोंडी धरियेली शेखी तैसा हा माया मोह तुझ कारे नोपेक्षी इंद्रिये व्यापुनिया संसारी सुखी दुखी मृग जळ रे जैसे हेलावत पैदिसे तैसी हे भ्रांती माया तुझ नाथिली आभासे उत्पत्ती प्रळय दोन्ही ये तरी तुझ सरिसे स्थिर होऊनी विचारी पा अनिक नाही बातैसे मृग पक्षी कीटकू पतंगू होसी आक्षेपी संचर रे नाना योनी पावशी पूर्ण ज्ञान सुख जेणे तू कारे नेणशी अविनाशते चितुरे वाया सबळ का करिसी परब्रह्म बाप तुझा इच्छा माया हे तुझी अंश रे तू तयाचा सबळ कारे बुद्धी तुझी अज्ञान तुझ व्याली ते नव्हे कारे वाझी तेने तू भूललासी ऐक शिकवण माझी परतत्वा आणि तुझ
बाळा नाही रे भिन्न, अनादि तू आहेसी रे, परी हे न देखी मन, अकर्म कर्म केले तेने, झाले अज्ञान, निष्कर्म होय जेणे, ते तू करी का रे ज्ञान, पुत्र म्हणे ओ माते, मी अनादि कैसा, मी माझे जाणतावो, मी अज्ञान कैसा, उकलू केवी होया, तुझ कैसा भरवसा, जीवन मुक्त होय दृष्टी, दाखवी तैसा, पाप पुण्य दोन्ही, मज सवेची असती, करणी माते थोर, त्याची ते आहे चालती, उकलो केवी होय होय, ते सांग मज प्रती, बुझावी ओ माझे माते, ऐसी करी विनंती, केली कर्मे जरी तुवा, न सांडी ओ पाठी, कवन ते प्रकाशील, हे विपरीत गोष्टी, उकलू केवी होय, ते सांग मज प्रती, जेणे मी दृढ होय, ते बुद्धी देई वो लाठी, अनंत कर्मे माते, घडली वो मज, ती तवन संडीती, ऐसे ज्ञान पै तुझ, तरी म्या काय किजे केवी, पावणे सहज, दुर्घट वाट आहे, कैशानी निफजेल काज, उठी पुत्रा जाई बाळा, तीर्थे रे हिंड, साधू आणि संत जेथे, असती बा उदंड, तया माझी आत्मज्ञानी, जो का न बोले वितंड, तो तू गुरु करीतो, तुझ बुझविल प्रचंड, ज्ञान विज्ञान रे, गुरुमुखे बुझसी, विचारूनी अनुभवू, आपे आप जाणसी, जेणे झाले अनंत सिद्ध, ते तू कारे नेणसी, हरिहर ब्रह्मादिक, तेही ध्याती तयासी, नवता बाळा नाद बिंदू, तै तू रे सहज, तेथेची तू होताशी, ऐसे ज्ञान पै तुझ, तेथे तू लीन होई, करी आपुले काज, संसार साभिमाने, घेई तेथीचे व्याज, उपजता गर्भ अंधो, जया नाही प्रकाशू, पूर्वी तो योग भ्रष्टू, चुकवी गर्भवासू, गुरुवचनी भजे पुत्रा,
परब्रह्मी करी वासू अमृत सेवी पारे झणी होसी उदासू तुझ ऐशे रत्न बाळा कवणे रे केले आणिक अनंत जीव चराचर भूतले तेणे रे इच्छा मात्रे क्षणा माझी रचिले ते तुरे नेणशीच एवढे कैसे चुकविले सांडी बाळा काम क्रोधो हा दुर्जन विचारू जिही तुझ अंतरविले त्याचा करिका संहारू गुरुचरणी भजे पुत्रा तो तुझ देईल विचारू अविनाश पद पावसी मग तुझ होईल निर्धारू सहज यम नेम गुरु कृपा रे करी आसने प्राणायामो प्रत्याहार उदरी धारणा होईल तुझा मग ध्यान विचारी समाधी होई पुत्रा तू जाण निरंतरी षडचक्रा वेगळे रे ते जाणी जे कैसे अनुभवे जाणशी रे तुझ सहजे प्रकाशे तैसा हा ज्ञान योगो गुरु कृपा रे दिशे अज्ञान निरसुनिया ज्ञान पै समरसे अव्यक्त तिही लोकीचे तुझ माझी रे असे त्रैलोक्य जया माझी तै तुझ पै दिसे अविनाश पद होशी मग अज्ञान नाशी तुझ माझी अमूर्त रे आपे आप प्रकाशे अव्यक्त अगोचर तुझ होईल निरंतर इंद्रिये स्थिर होती हे तुझे अंकुर अविनाश पद होशी मग नाही इरझार अष्टमहासिद्धी जया ओळगती तुझे द्वार रिद्धी सिद्धी माया सिद्धी यासी दिधली तुर्याची या उपरी रे ज्ञान उन्मनी देखिली आशा पाश सबळ माया जीव बुद्धी निमाली गर्भवास चुकला रे कैसी बुद्धी स्फुरली संतोषोनी कृपा दृष्टी ज्ञान पैला धविला आत्मतत्व बोधू तुझ प्रकाशू रे झाला समरसी सोहम सिद्धी प्रबोधो निमाला निवृत्ती प्रसादे रे ज्ञान देवो बोलिला चैतुरे तानुलिया जाई श्री गुरु शरण देह भावी व्यापिलासी
मग तुझ शिकविल कवण. उपदेश अगोचर उपदेशी, मदालसा पुत्रा लागी रहिवासु. ध्यान रूप एक करी सर्वा घटी महेशो. जाती धर्म लोपी बा न करी तू आळसू. उठी जाय योग पंथे जेथे वैकुंठ निवासू. जे जो नित्य हरी जनिवनी जो आहे. त्याचे तू ध्यान करी नित्य तेथेची राहे. परतो येवो नको प्रपंचन पाहे. जठराग्नी पचो नको वेगी तू योगिया होय. जप तप वाचे एक अखंड श्रीराम उच्चार. नित्य धर्म संताचारी हाची करी रे विचार. संग दोष बोधिती तुझ म्हणून होई खेचर. आतळू नको द्वैत बुद्धी सदा अद्वैत निरंतर. एक लक्ष एक पक्ष एक तत्व हृदयी. एक ध्यान एक मन त्याचे लागे तू सोयी. एक हरी हाची खरा एक नेम तू राही. अनिक जपो नको देवो देवी काही बाही. देव तो वैकुंठीचा निरालंबी रे आहे. निराळ सर्व जीवा म्हणून ध्या तू जाये. जीव हा शिव करी ऐसे करुणी राहे. राम नाम मंत्र ध्वनी कळी काळ वासन पाहे. कोहम हे उपजता टाकिले तुवा सोहम. गर्भी होतासी सावध आता म्हणतासी हुम हुम. अहंकार जपो नको मन मुंडे सम्मोह. एकट मन करी राम नामी धरी भाव. शांती करी जीव शिवी सर्व क्षरलासी हरी. क्षमा दया बहिणी तुझ्या माया सांडी भितरी. बंधु पिता सखी जने टाकी तू दुरीच्या दुरी. मत्सर हा घेवो नको मद टाकी हा बाहेरी. हरी रूप निखळ आहे योगी जाणती यासी. अंतर ते दुरांतर हे तू जप मानसी. कर्म हे ब्रह्म जाण ऐसा होई समरशी. तत्काळ होशी योगी संदेह नाही त्यासी. सत्वरज तमी गुंफो नको एक तत्वे आहे भाव. नाना तत्वी धरिसी व्यर्थ मग तुझ न पवे देव. मी माझे वाहो नको व्यर्थ करेसी. शरीर हे नव्हे तुझे तरुण बाळ रे वृद्ध. जववरी सावध आहे तववरी करी प्रबोध. एक नामी विष्णूचे रे जाणती तेची सिद्ध. निशंक मार्ग चाळी आडकाठी नाही तेथे. विहंगमी चाड धरी पिपिलिका घेहित. अजप तेथे जपे सदा पूर्ण अनंत. न धरी विकल्प काही उद्धरसी त्वरित.
कामना चित्त वृत्ती अनुग्रह हे उपदेश ग्रहभूत पिशाचरे याचा नव्हे तुझ त्रास कळी काळ पडेल तेथे पावसे परम परेश झणे हे पावतील शरीर न करी आळस अंती अंत ऊर्ध्व अध दश दिशा नांदे एक हरे वीण न दिशे काही संत जाणती विवेक निरसले त्यांची माया हरी भरला दिसे एक नयनी दृष्टी चोख जैसा अमृताचा मयंक योगिया तुचे जाण योग याग तपे हरी न भजे हरी विण उगानसे क्षण भरी राम कृष्ण वाचे सदा नित्य जपे निरंतरी हरि ध्यान ऐसे आहे पुत्रा हेची तू स्वीकारी लोपतील मन संग भंग सांगडी अवचिती पडेल कव जन्म मरणाची उडी न मिळे आयुष्य तुझ मनुष्य जन्म अर्ध घडी उठीची उठोनिया जाय तू तातडी विवेक करी बाळा पुराण प्रसिद्ध पाहे वेदशास्त्रे बोलिले हरी हे पाहोनी उगार आहे योगी विसावले तेथे दिव्य चक्षु करुनी पाहे 17वी हे संजीवनी उलट करी लवलाहे मातृका भेदुनिया षटचक्रे टाकी वेगी तेथे तू गुंफो नको चाल विहंगम मार्गी अनंत सिद्ध गेले ऋषी मुनीच्या संगी नारदादी अवधूत ते प्रपंची निसंगी हनुमंत कपिराज भीष्मादिक उत्तम परीक्षिती प्रल्हादते पैजाले आत्माराम ध्रुव आणि अंबरीशी पावली वैकुंठ धाम यांचा तू संग करी होई कार्य निष्काम मदाल सामने पुत्रा ऐसा आहे उपदेश भाव गर्भी चारे तुझ विचरे पृथ्वी निशेष सरता होई संता माझी चित्ती ध्यायी ऋषिकेश परब्रह्म तुची होशी ऐसे बोलिले व्यास शुकादिक पुत्र ज्याचे तो साक्षात नारायण अवतरले मनुष्य वेशे तारियले अवघे जन ऐसाची होई तुरे विसरे मी तू पण उठी जाये ऊर्ध्व पंथे करील कृपा हरी आपण नाम हे अमृत सिंधू हृदय जपे सदा काळ नाही तुझ रोग राई तुझ देखोनी पळेल काळ हरीसे जो विनटला तया नाही काळ वेळ नामधारकाचे तीर्थ वंदी तीर्थ कल्लोळ पुत्र म्हणे औ माते गुरु तुची झालीसी नसवे क्षण भरी जपता मानसी हरी हा श्रेष्ठ राणा तुची तारक जीवाशी भवार्णवी तारियलोय म्या दृढ धरियले मानसी खेचर बुद्धी केली खेळी नलो 84 खुंटल्या जन्म योनी पावलो मोक्ष सुखासी खेचरा खेचर माये मी तुझावो उपदेशी
गुरुगम्य उपदेशिले शिष्य निवाला मानसी। जे जो नित्य हरी जनीवनी जो आहे, त्याचे तू ध्यान करी नित्य तेथेची राहे। उपदेश ब्रह्म ज्ञान पुत्रा ऐक रे बीज, सांडी सांडी माया मोह मुक्त विचरे रे सहज। आशा मनसा गुंफो नको, सोहम धरी कारे निज। अखंड गुरुचरणी मौन धरी कारे काज। उपदेश मदालसा निज कारे आधी। पूर्ण बोधे उमजे रे हेची साधी समाधी। लटिका हा माया मोह लक्ष लावी गोविंदी। सांडी मांडी कोहम वेगी लीन होई परमानंदी। जे जो बाळा 84 लक्ष जीव जन शिनले योगी येता जाता। विरळा देखो परतला जो पारुषला पूर्णता। मन बुद्धी एक चित्ते दृढ धरी अनंता। उपरती चित्ते करी सावध होई त्वरिता। जन्म हे दुर्लभ जाणा मनुष्य जन्म अगाध। ज्ञान ध्यान बुजिजे आधी वरी गुरुचा प्रबोध। तरीच साधेल तुझ नाही तरी होसे मूढ अंध। नेमिले आयुष्य वेचे कोण तोडी भवबंध कंद। नवमास होतासी गर्भी अधोवदने दुःखित। तै होता उमज तुझ कारे येथे निश्चित। परतोनी पाहे वेगी मनी धरी अच्युत। तुटेल योनी पंथू मग तू सर्वातीत। जववरी माझे मन नसंडे तुझे। तववरी मोह पाश व्यर्थ धरणिये ओझे। विष्ठामूत्र जंत गर्भी म्या वाहिले तुझे ओझे। उठी पुत्रा सावध होई मी माझे सांडी धरी। कोश कीटके जन्मलासी तैसे तू बाण करी। आपणा होशी तुझा तुची रे वैरी। जव नाही आले काळ चक्र वेगी स्मरे मुरारी। इंद्रिये सावध आहाती तव करी धावा धावी। मग विस्मृती पडेल बुद्धी
मगन साधे हरी गोसावी। सर्व घटी हरी ध्याय मन चक्षु एक भावी। नारायण नाम पाठ वेदशास्त्र अनुभवी। दिननिशी शरीर तुझे बाळ तरुण वृद्ध होय। काय आहे नव्हे तुझी सांडी सांडी ममता माया। निर्गुण रूप हरिहरु त्यासी तू शरण जाय। सगुणी झोंबू नको हरिरूपी तल्लीन राहे। मृगजळ मायापूर व्यर्थ इंद्रियांची झोंबी। कामना लपवी आधिलय लावी हरीच्या बिंबी। चक्षे पक्षे मन गोवी बिरडे घाली निरालंबी। शुद्ध बुद्ध तत्व हरी एक तत्व नितंबी। गुरुगम्य आगमाचे हेची तत्व उत्तम। सत्वरज तमी गुंफो नको मार्ग धरी उपम। प्राण लपवी प्राणा माझी वासना करी निष्काम। हेची साधन योगियांचे शिवाचे मनोगत। उठोनिया प्रातकाळी तनु मन ध्यान नित्य। जागरणी हरी कीर्तना उद्धरसी त्वरित। नाशिवंत शरीर जाण मग तुझ न घडे हित। क्षणा एका शरीर नासे हे तुझे तुझ न कळे। अवचिता येईल काळ झाकतील देखणे डोळे। मग हे नाठवे तुझ करी गुरु मेळी निर्मळ। सांडी मांडी करू नको टाकी टाकी मनीचे सकळ। व्यर्थ रे राहशी येथे पडशील मोह फासा। दश दिशा हरी आहे अध ऊर्ध्व महेशा। मही हे अंथरुण आकाश करी अवकाशा। या परी विचारे रे राहावे प्रमाण सरीसा। तत्व हे एक रूप हरिविण नाही कोठे। द्वैत भाव न धरी मनी नीट जाय वैकुंठे। हा मार्ग योगियांचा संत गेले नीट वाटे। अभक्त गुंफले येथे तेही पडिले आडवाटे। सनकादिका पंथ हाची शेविला उपजता। नारदे विचार केला मगन राहे तो निवांता। गोरक्ष बुझला वेगी दृढ कास हनुमंता। अवधूत याची परी दत्ता माझी पूर्णता।
उन्मनी साधी बाळा रूप न्याहाळी नयनी नासिकी ठेवूनी दृष्टी खेचरी मुद्रा निर्वाणी शरीर हे असो जावो याची न करी तू करणी रामकृष्ण वाचा पाठ हेची धरी निर्वाणी अष्टदळ हृदयी आहे तोची आत्मा एकरी मन बुद्धी वित्त चित्त दिसोने दी बाहेरी माता पिता प्राण तुझे तो दाखविल शरीरी स्त्री पुत्र इंद्रियाद्वारा सांडी परती माघारी मन हे कोंडी पिंडी तंतू तुटोने देयाचा मार्ग हे जिव्हे पारुषे रे हरी रामकृष्ण वाचा रिकामा क्षण भरी पंथ धरी प्रेमाचा आदि मध्य हरी एकू तोची ध्यायी हृदयीचा श्रवण स्मरण करी काळ घाली अंकणा भीष्मे साधिले हरी तो पावला नारायणा लक्ष्मणे धरिली बुद्धी ओळगिला राम राणा निमिष एक न भरता शरीर सांडिले प्राणा हित तेची करी बाळा हरी प्रेमे मन करी सावधान चित्त आहे तव हे सर्व दृढ निवारी भूली पडेल अंती तुझ मग नाही कैवारी ममतेचे बिरडे फेडी उठे चाले योग रीती म्हणे माते पर्येसी कैशे उपदेशिले ज्ञान गुरु हा कोण करू अवघे दिशे विज्ञान मज याचे स्मरण झाले सोहम होते मज ध्यान कोहम हे विसरलो झाले संसार मौन्य परतले प्रेम भाव उद्बोध आला धावया कळी काळ न दिसे दृष्टी पाप पुण्य राहावया सभरा भरित हरी दिसे माझे कैचे उरावया तू तव विदेही माया मदालसा मज राखावया मदालसा म्हणे पुत्रा जो उपदेश करुणा ब्रह्म हे जीवी शिवी भोगी योनी नारायणा शांती क्षमा बाणली तुझ कैचे उमटले गुज हे स्थिती बाणली जासी तो मी परिपूर्ण योगी दया मुक्ती झाली दाशी नित्य उन्मनी भोग भोगी त्याची आदर्शने जीव तरतील वेगी उठी पुत्रा जाय पंथे
जेथे 17वी उगी। मुक्तामुक्त अभयदान मुक्त झाला अनुभवी। राहिली निरालंबी रातलासे 17वी। मुक्ताई मुक्त ज्ञाने मदालसा नावा नावी। मुक्तलग उपदेश सांगया दिधला पाही। उपदेश मदालसा निज कारे आधी। पूर्ण बोधे उमजे रे हेची साधी समाधी। तुकाराम तुकाराम।